बस काय करा माहिती मस्त पैकी कड मारा हे असे उभे जावं असे आणि सगळे वरती कड मारलेला लाईनी वगैरे ते जरा वाईट हायलाइट करा मस्त पैकी माझो झील कसो दिसावं माझो समजला मस्त पैकी व्यवस्थित करतो दुसरं बस एकदम बारीक करून उडे कळा मा एकदम काय नुसते कोमे मारीन तू घबराव एकदम बारीक मरे हाती कळा एकदम सुसू हे मस्त माझो झील कसो अजिबात ह्या दिसता नाही कळा मा कोणाचो झील म्हणावा लोकांनी हा एकदम सुसुई बारीक घबराव नाही तर मग ऍस्प्रोट देऊ तू ना तुका बारीक एकदम उडाय तू